शेतकरी बागायतदार नागरिकांचा विरोध असताना शक्तीपीठमध्ये राज्यकर्ते कंत्राटदार नोकरशाह यांचा इंटरेस्ट आहे का असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर परुळेकर यांनी माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांना केलाय। दीपक केसरकर यांनी शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ केलेल्या वक्तव्याचा त्यांनी परखड शब्दात समाचार घेतलाय। सगळा सिंधुदुर्गाचा विकास थांबवून ठेवा आणि दुसरं काही करू नका असं माझं स्पष्ट मत आहे। माझ्याशी एक दिवशी चर्चेला बसा। काय जैवविविधतेचं हे झालं, रोड गेल्यामुळे समृद्धी येणार, आम्ही बुकेर मारायचं का? तुम्ही रक्षण केलं का? आम्ही 60% जास्त ग्रीन कव्हर आम्ही राखलेलं आहे। तुमच्यापैकी कोण आला होता आजच्या गोष्टी करणार? तिथलं कोण आलं होतं तिथं हे राखायला? आमच्या लोकांनी जंगलं राखलेली आहे। तर मी ठाम माझ्याच भागातून जातो, मी ठाम माझा पाठिंबा आहे। फक्त मला फडणवीस साहेबांना आणि शिंदे साहेबांना एकच सांगायचं आहे की हा जो मार्ग येतो, जसा तुम्ही नागपूरहून येणाऱ्या समृद्धी मार्गाला वाढवण बंदराला जोडतो, तसा आमचा हा मार्ग रेडी बंदराला जोडा। एवढंच माझी मागणी आहे, बाकी काय नाही। सावंतवाडी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार दीपक केसरकर हे माजी पालकमंत्री पण होते। त्यांनी असं विधान केलंय शक्तीपीठ महामार्गाबद्दल की आम्हीच इथला निसर्ग जपला एवढे वर्ष, आणि महाराष्ट्र राज्यात गडचिरोली आणि चंद्रपूर पेक्षा जास्त ग्रीन कव्हर हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, आणि आम्हाला काय विकासापासून वंचित ठेवणार का? तर हा शक्तीपीठ महामार्ग हा समृद्धीचाच महामार्ग आहे वगैरे वगैरे ते बोलले। त्याचबरोबर त्यांनी असं एक विधान पण केलं की इथला ब्लॅक पॅन्थर बघायला पर्यटकांनी येऊ नये का? तर मुळातच हे सगळं हास्यास्पद आहे आणि ह्याच्यात कुठेही संदर्भ लागत नाही। तर मी असं सांगू इच्छितो की पहिली गोष्ट, ही जी कोकण आहे ना, तळ कोकण असेल, रत्नागिरी, रायगड, सगळा हा जो भाग सिंधुदुर्गाचा, ही चिंचोळी पट्टी आहे, त्यांनाही माहिती आहे। आणि ते जे खलाटी ते वलाटी अंतर आहे, हे समुद्र किनाऱ्यापासून ते सह्याद्रीच्या पायथ्यापर्यंत 50, 60, 70 किलोमीटर अशी एक पट्टी आहे भौगोलिक। आणि त्या कोकणासाठी 17 वर्ष, किती 17 वर्ष मुंबई गोवा महामार्ग करतातच आहे। सरकार बदलली, महामार्ग रखडलेलाच आहे। मग तो समृद्धी महामार्ग जो आहे तो 4.5 वर्षात होतो, आणि मग कोकणाने किंवा या भागाने काय घोडं मारलं? तो आधी चौपदरी जो चांगला महामार्ग आहे तो जर व्यवस्थित केला तर या भागाला, म्हणजे सिंधुदुर्गाची लोकसंख्या 8.5 लाख, रत्नागिरीची 16 लाख, या भागाला एक मोठा महामार्ग पुरेसा आहे। वर रेल्वे आहे, अनेक दशक रखडलेला सागरी महामार्ग आहे, जो कोस्टल हायवे आहे, जो पर्यटनाचा कदाचित ती मोठी ब्लड लाईन ठरेल। पाहिजे कोणाला शक्तीपीठ महामार्ग? ज्या 12 जिल्ह्यातून पवनार पासून पत्रादेवीपर्यंत जो हा शक्तीपीठ महामार्ग त्यांनी म्हणजे आखलेला आहे, त्याचं सर्वेक्षण चालू आहे, काय चालू आहे, त्या 12ही जिल्ह्यातले शेतकरी, बागायतदार, नागरिक, जमीन मालक, कुळं सगळेच विरोध करताय। का विरोध करताय? लोकशाहीमध्ये जनतेला पाहिजे ते द्यायचंय की राज्यकर्त्यांना, काही मोठ्या कंत्राटदारांना, काही नोकरशहांना त्यांचे इंटरेस्ट आहेत का? हे 86,000 कोटी रुपये हे कोणाच्या मालकीचे आहेत? हे जनतेचे आहेत दीपक केसरकर साहेब, हे कोणाच्या वैयक्तिक मालकीचे नाही आहेत। बरं, हा महामार्ग तुम्ही 6 पदरी करा ना, 8 पदरी करा। 100 मीटर रुंदीचा महामार्ग तुम्ही करणार, आणि तो सिंधुदुर्गात गेळे नावाचं जे गाव आहे, मग आंबोली आहे, मग चौकुळ मधली नेनेवाडी आहे, मग फणसवडे आहे, केसरी आहे, उडेली आहे, फुकेरी, हा भाग कोणी येऊन बघावा? इथे 100 मीटरचा असा पट्टा जर तुम्ही कापत जाणार, झाडं, लाखो वृक्ष तुटणार। कुठलाही महामार्ग बघा, राज्यातला आणि देशातला, जेव्हा झाडं तोडता एक झाड लागत नाही, फालतू काहीतरी ती फुलबाग अशी लावलेली असते मधल्या डिवायडरवर, हजारो लाखो झाडं तोडली जातात, आणि त्याच्यानंतर एकही मोठा वृक्ष तिथे उगवलेला दिसलेला नाही। आजतागायत पुणे बेंगलोर हायवे घ्या, मुंबई पुणे हायवे घ्या,
किंवा हा होत असलेला मुंबई गोवा महामार्ग घ्या, कुठलाही महामार्ग घ्या, आपला चॅलेंज आहे, पुन्हा वृक्ष तुम्हाला उभा दिसणार नाही. दुसरी गोष्ट, फक्त घनदाट जंगल आहे का हो? नाही, हा जागतिक दर्जाचा हॉटस्पॉट आहे. कॅन यू अंडरस्टँड? वर्ल्ड लेवल ग्लोबल हॉटस्पॉट ऑफ बायोडायव्हर्सिटी. म्हणजे जगातल्या टॉप 8च्या हॉटस्पॉट पैकी आपला हा आमचा भाग आहे. सावंतवाडी, दोडामार्ग हा जो पट्टा आहे हा जैवविविधतेने नटलेला आहे. तो कापणार का? तर जनतेला नको असलेला महामार्ग. हा विकासाचा आहे, हा भाग भकास करणारा महामार्ग आहे. हा जनतेचा, पर्यटकांचा महामार्ग नाही, याच्यात काहीतरी काळं बेर आहे. हा महामार्ग इथली जनता होऊ देणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.